म्हणून माझं रोजचं असतं आणि म्हाकाच बरा नसता. चला असा नाही. तशी तब्येत काय नरम-गरम राहतात. जसं काय आजकाल तसंच चालू आहे ना, वातावरणाचं पण तसंच चालू आहे. कधीतरी पाऊस पडता, काहीतरी काहीतरी भरपूर गरमी होता. तर जाऊ नये आता तो विषय नाही. चला आता आपण ओपनिंग करूया. हां. हं. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. यूट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. चला आजची आपली रेसिपी हा उन्हाळा स्पेशल मालवणी आंबोळी. मालवणी आंबोळी तुम्ही म्हणशाल आता तर केली होती, आणखी आता परत कसली दाखवतं? तर आता उन्हाळा स्पेशल आहे ना, तर त्याच्यात काय घालतालो आपण? काकडी. पण ही जी आंबोळी आहे, ते मी आज सकाळी ना नाव लिहिताना विचार करत होते, काय लिहू, काय लिहू, काय लिहू? ते मला असं सुचलं सहज, की मालवणी आंबोळी आपण देऊया काकडीचं ट्विस्ट. म्हणजे हे आंबोळीमध्ये काय येतं काकडीचो ताजेपणा, गुळाचो गोडवो आणि काय येताना माहितीये तुमका तांदळाचो मऊपणा. अशा प्रकारे आज आपण बनवणार आहोत मऊ आणि लुसलुशीत आपली काकडीची आंबोळी आणि ती पण गोड आंबोळी हां. आपल्या आधी तवसळे पडले होते, त्याला चांगला प्रतिसाद दिलास. YouTube चॅनलवर हां, लाईव्ह नाही. हं. व्हया असतील तर तुम्ही खाली आता लाईव्ह संपल्यावर कमेंटमध्ये सांगा. जर तवसळे व्हयत तर हे मालवणी पद्धतीचे तवसळे. पण आंबोळी ना अशी YouTubeवर मी पाहिलंय, तर कोणाकडे नव्हतीच रेसिपी. तर आपण आज करूया. तसं मी सकाळी केलंय बघा प्रयोग. हे हो बघा. सकाळी प्रयोग केला आणि मस्त आंबोळी बघा मऊ लुसलुशीत हां. आणि इतकी छान चव लागते ना, 2 मी आणलंय. बाकीचे आम्ही नाश्त्यात खाल्लं हां. तुम्ही सांगते म्हणता नाहीतर 2च एवढेच घेऊन येते. कसे आता करूचे आहेत ना. मग तेव्हा तुम्ही येवा ताजे-ताजे. पण छान झालेले. चव पण भारी. सरोज आता खाऊन सांगित बघा चव किती भारी आहे नाही पण ते. माका तुमका माहिती आहे, ह्यो ट्विस्ट मी कित्याक नाव ठेवला माहिती आहे? मी एक रेसिपी दाखवलेली. ती म्हणजे आंबोळीचीच होती. त्याला खापरोळी म्हणतात, गोड हां. खापरोळी. त्याचा पण जो प्रकार असतो ना, तो वायच भिजवण्यापासून सुरुवात होता. पण ह्या आंबोळीचा प्रकार कुठून सुरू होता? त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची लागतली, न स्किप करता. हं. नाहीतर तुम्ही म्हणतालात, की आंबोळी म्हणजे आंबोळी आहे, तर असा नाही हा. ह्याचं पीठ भिजवण्यापासून ते कुठे म्हणजे काकडी पीठ हां. घालायची. आणि नंतर गूळ कसा घालायचा? कारण काकडीत सुट्टा पाणी. हं. त्याच्यामुळे आपला आंबोळीचं पीठ कसा कितपत कितपत ह्या करूया जाड वया, हां, पातळ वया. तिथून सुरुवात असा. त्याच्यामुळे आता आपण रेसिपी सुरू करूया. त्याच्या अगोदर आपण आपलं तोंड गोड करून घेऊया. थांबा. हं. खरंच या आंबोळीचं जसं मी सांगलंय ना, काकडीचा ताजेपणा, गुळाचा गोडवो आणि आपल्या तांदळाचा जो मऊपणा, ते तिन्ही प्रकार ह्याच्यात असत. तर अशी ही आंबोळी तुमका करूची असत, तर आता त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी पूर्ण बघूची लागते. तर आपण आणि हं. डबल टॅप करून स्क्रीनवर लाइक लाईक करूचा लागतला. आता ह्याच्यात काकडी कित्या घालायची? उन्हाळा जो एवढा, की आपल्या शरीरात पाण्याची काय होता? कमतरता. कमतरता. मग काकडी अशा ना तशा तऱ्हेने पोटात जाऊकच होई. त्याच्यामध्ये आता म्हणतात तोंड वगैरे येऊची. मग काकडी रोज एक खायची. त्याने काय होतं आरोग्य चांगला राहता. रोज एक जो काकडी खाता ना त्यांना सांगावं मी आजारी पडलंय. मी आता करतले सुरुवात रोज एक काकडी खाऊची. कारण वहिनी जरा जास्तच आजकाल आजारी पडायला लागल्यात. तुमका कळत असत लाईव्हमध्ये हां. मी नसते आताचा. हां. प्रियांकाने लिहिलंय, "हाय ताई." कल्पनाने लिहिलंय, "हाय." सविताने पण हाय लिहिलंय. ब्रिजमोहनने पण सगळ्यांका हाय. नमस्कार. सगळ्यांचा स्वागत आरतीने असा. आरतीने लिहिलं छान रेसिपी, पण अजून रेसिपी झालेली नाही हां. अर्धवटच झालेली हां. आत्ता रेसिपीत सुरुवात होता. तर आता आपण इथून तांदळापासून दाखवूया ना. हां. हे बघा. आता हे आपले गावचे जाड तांदूळ आहेत हां. तुम्ही इडलीचे तांदूळ घेऊ शकता, रेशनचे तांदूळ घेऊ शकता. घरात हां, वापरताच तो तो पण पण घेतला. तांदूळ घेऊ शकता. कोणाक फक्त रेशन चिकट नाही गं. नको. हां. जे आंबेमोहर आणि जुनो, इंद्रायणी जुनो, नको. हां. जुनो, जुनो तांदूळ घेवा. ह्यो त्याच्यानंतर ही 3 एक वाटी हं. उडदाच्या डाळी, 3 वाटी तांदूळ, 1 चमचा आपली मेथी. प्रमाण आपल्या आंबोळीच्या पिठाचा असतात तसाच असता. फक्त तुम्ही त्याच्यामध्ये जर तुमका वया असाल, तसं सरोजनी मगाशी सांगितलं खापरोळी. खापरोळीत कशी डाळी घालतात. चण्याची डाळ आणि खायची गो असतं भरपूर हां, उडदाची डाळी डाळ वगैरे वगैरे हां. असतात. त्याच्यासाठी तुमका ती खापरोळीची रेसिपी एकदा आपण लाईव्हमध्ये दाखवूया. म्हणजे हां. नाहीतर इथेच प्रमाण सांगितलं तर येऊच्यात नाही. पण ती पण खापरोळी खूप छान लागतं हे असा भिजत आंबोळीसारखी. ठेवला हां. सकाळी आणि अ, किती तास झाले गो? 5 कमीत कमी 4-5 तास तरी मी हे जेवण झालं की व्यवस्थित हां. भिजत ठेवलं होतं. ह्या जा पीठ केलंय का, जेवण झालं की भिजत ठेवते. म्हणजे 10:30-10 ला माझं जेवण होता. आणि मग रात्री मी 7च्या नंतर वाटतंय आणि मग ह्या सकाळी असा गरगरीत पीठ येतं आपला. मग ह्या पीठ मी सकाळी केलंय. आता ह्या आणल्या किती जाड आहे? आता बघा, ह्या बघा एवढा जाड व्हया असा त्याच्यात पाण्याचं प्रमाण कमी. कमी. हे बघा.
या इला पीठ मी पाणी वाटते वेळी थोडासा लागत तेवढाच घातलेला आहे. असा ह्या पीठ जाड व्हाया. आता ह्या एवढ्या जाडाचे तर डोसे एकदम ते म्हणतात ना असे पटकन तुटतले. त्याच्यात आपण पाणी नाही घालायचा, घालायची काकडी. ही कारण बघा. काकडीत सुट्टा पाणी. हां, ही कवळी काकडी घेतलंय मी. आता ती घेऊया तासून. तोपर्यंत मी या वाटून घेते. हां, आता म्हणजे तुमका वाटून घेतात. दाखवते की कसा कितपत भिजत घालूया आता. अरे हे मिक्सरला लावून घेते ना हे. आता ही काकडी तासून घ्यायची आणि ती बारीक किसणीने किसून घेवा. जर अशी बारीक किसणी जर तुमच्याकडे नसाल, तर मिक्सरात काकडी आणि गूळ वाटलास ना आणि ता घातलास ह्याच्यात तरी चालेल. पण पाणी नाही वापरायचा. आता आपण पहिले ना तांदूळ वाटून घेऊया. तुमका दाखवते. शक्य तितक्या पाण्याचा कमी वापर करूया. त्याच्यात हेच जे आपण उडीद डाळ भिजवलेलं पाणी आहे ना, ताच मी वायच घालून घेते. स्वच्छ धुवून घेतलेला असाता. 3 तीन वेळा चार वेळा डाळ हा. धुवून घ्यायची आणि मग ताच पाणी वापरायचा. याने काय होतं माहिती आहे टिप याने पीठ तुमचा येता. तांदळाचा किंवा डाळीचं पाणी जर आंबोळ्या भिजवते वेळी केला वाटते वेळी ताच तर पीठ लवकर येतं. आता उन्हाळ्यात पीठ येता. या पाणी असं फेकून देऊ सारख्या नाही हा. ह्याच पाण्याचा वापर करून आपण ह्या पीठ आता हे बघा तांदूळ आपले इतपत बारीक असे वाटू आहे. हे बघा चरचरीत खय नाही. अरे हे बघा असे. आणि ते काय एक आता आपण या भांडा घेतला. स्टीलचंच भांड घ्यायचं ना, म्हणजे पीठ चांगलं येतं ना. आपण आता उन्हाळ्यात तुम्ही स्टीलचा घ्यावा. एरवी तुम्ही असं तुमच्याकडे अंदाजानुसार मोठे जर करत असाल. आता मी करते ना, तो माझा 9 लिटरचा कुकर आहे ना, त्यात ठेवते. कुकरामध्ये उबदारपणा असता. आपण वापरतो ना म्हणून. त्याच्यात पीठ पण छान येतं. तुम्ही ही टिप पण फॉलो करू शकता. आता उन्हाळ्यात तुमचं पीठ येतं उबदार ठिकाणी ठेवलास मग तेल न कांदो काय न घालता सुद्धा पीठ येतं. आता तोपर्यंत तुम्ही ते पुढचं दाखवा. मी हे तो किसून घेते. हा जेवढं पाणी कमी होईल हा आता हे बघा ह्याच पाण्याचा वापर मी करते. दुसरा कुठलाच पाणी मी वापरणार नाही. त्याच्यामुळे जसं सांगलं ना पीठ योग मदत होता. आता तुम्ही असं करतात की नाही तर खाली कमेंट मध्ये करून सांगा की जे भिजत घातलेल्या डाळीचं आणि तांदळाचं पाणी असतं ना त्याच्यातच तुम्ही ह्या आंबोळीचं पीठ हे करू काय म्हणतात तो आंबवण्यासाठी ठेवतात की नाही. ह्या तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे दुसरी कोणती टीप आहे. आता ही काकडी मी किसून घेते अशा बारीक किसणीने. मी सांगितलंय ना तुमका जर अशी किसणी नसतात बारीक ह्याची तर तुम्ही काकडीचे तुकडे करा आणि त्याच्यात गूळ आणि काकडी वाटून घेवा. वहिनी तिसर एक अजून एक टीप देऊची राहिली. तुमका माहिती आहे आपण शॉर्ट व्हिडिओ केलेलो ही गावठी जी काकडी असतात ती कडू असतात. त्याच्यामुळे त्याचा कडूपणा चेक करूच राहिलो ना. देठ खाऊन बघूचो. हा अरे देवा बघ मी चुकून बोलता बोलता ह्याच्यात पीठ काय नाही. ही माझी काकडी कवळी बारकी किसून झाली की त्या मी ह्या पिठात एवढीच घेतले बारकी. जास्तीचा करत असाल तर पिठाच्या पाव भाग तुम्ही काकडी घेवा. म्हणजे आता या वाटीभर पिठा तर पाव वाटी तुम्ही काकडीचो किस घेवा. तर हो बघा मी घेतलंय हो किस किसून. आता त्याच्यामध्ये हो किस मी सगळं घालून घेते. हो बघा आता त्याच्यावरच मी ह्या घालते आपला गूळ. तुम्ही कमी जास्त गोड किती वही असतात तेवढा गूळ वापरा. मी सकाळी घातलंय तेवढाच गूळ घातलाय.
पण तेवढे गोड बस झालेले, छान लागत हो होते. हो, जास्त पण गोड हं. चांगले नाही. आणि हा झाला आपला मीठ. आम्ही पीठ वाटते वेळी किंवा ठेवते वेळी मीठ घालत नाही. आम्ही करते वेळीच मीठ घालतो. तुम्ही काय करता सा तुम्ही लाईव्हमध्ये आता कमेंट करून सांगा. कारण असं म्हणतात मीठ घातलं ना, की त्याला पीठ पाणी सुटतं. पाणी सोडता. आणि नंतर मग त्याची चव जी असते ना, म्हणजे तुमका जर पीठ ठेवचं असेल तर चव बिघडता. काय आहे आज तर आपली असा मालवणी आंबोळी, पण ती पण आज हा गोड आंबोळी. आता आपले तांदूळ वाटत दिले हा. मनीषाने तुमच्यासाठी कमेंट टाकली आहे. चेहरा आणि आवाज बदललेला दिसतोय, काळजी घ्या. मी ह्या बारक्या भांड्यात वर सरीला ना ढवळूक गावचा नाही म्हणून मोठा घेतलाय भांडा. धन्यवाद ताई. पण आहे तब्येत थोडी नरम आहे. लोकांना मी मागच्या वेळेला सांगितलं मला सर्दी जाम होते. सर्दीच झालेली. आता बरी आहे तशी. पण आवाज तो म्हणतात ना सर्दी आपल्या एक हे सोडून जाते. तसा आवाजावर झालाय. आता हे चांगलं आपण ढवळून घेऊया. गूळ, मीठ आणि आपली काकडी. आता ह्याच्यात रंगासाठी मी थोडीशी हळद पण टाकणार आहे. गुळाचे खडे पूर्ण मोडले गेले पाहिजे. तैसर त्याचा सर्वचा सगळा बॅटर वाटून झाला. नाही, डाळ रवली आहे. डाळ रवली. आता ही डाळ वाटून घेते. 1 वाटीची. आपला प्रमाण सेम हा. 3 वाटी तांदूळ, त्याका 1 वाटी उडदाची डाळ. हे बघा, आपण बाहेर दुसरं कुठलंही पाण्याचा वापर नाही करणं. जे डाळ आणि तांदूळ धुवून म्हणजे 3-4 वेळा धुवून जर स्वच्छ पाणी ठेवलं ना, त्याच्यातच आपण ह्या वाटून घेतो. डाळ पण आपणाक ना भरपूर अशी बारीक वाटू आहे, गंधासारखी, असं जाडसर ठेवसारखी नाही. मध्ये मध्ये ना चमचो फिरवून असं हे करूया, कारण नाहीतर ना काय होतं मिक्सरचा आतले पाते असतात ना ते फिरणार नाही. त्याच्यामुळे असं चमच्यान वाईज त्या का ढवळूया मध्येच. आज आपल्या परब किचन मध्ये होता आंबोळी. आज आहे 29 मार्च रविवार आणि आज आपण ही लाईव्ह रेसिपी करतोय, ती पण गोड आंबोळीची. तर आपली ही रेसिपी थोडी तुमका मोठी वाटत असतात, पण त्याचं कारण आहे ही लाईव्ह रेसिपी आहे तुमच्या समोर. आता वहिनी तिथे तयार झालेलं पीठ दाखवते आणि मी तुमका दाखवते की ह्या पीठ कसा तयार करूया, आंबवूया, जेणेकरून ही गोड आंबोळी आपली होतली. आता आपलं एक बॅच वाटली डाळीची की आपलं काम पूर्ण झालं. ती पीठ थंय तयार करताना आणि मी ह्या पीठ तयार करते आपल्या आंबोळीचा. त्यात थोडीशी मी हळद टाकून घेतलंय. आता ती पूर्ण मिक्स करून घेऊया. बॅटर थोडासा ओला असला ना की हळद आपोआप मिक्स होता. हे बघा, गुळाचे खडे बिडे असे चिरडून चिरडून मोडून द्यायचे, तसे झालेलेच. तुम्ही तुम्ही पहिली डाळ वाटतास की तांदूळ? मी पहिली डाळ वाटते आणि मग तांदूळ वाटते, की त्या डाळ चिकट असतात, ते मिक्सरच्या भांड्यात पूर्ण चिकटतात. तांदळाने कशी ती निघून जातात डाळ. तुम्ही काय वाटतास, कसा वाटतास का तुम्ही सांगा, पहिली डाळ की तांदूळ? आणि तुमका माझो आवाज तर ओळखला तर जरासं बसलो खैना ही रेसिपी बघतात खडेसून आणि आवाज तो सांगा, म्हणजे आमका एक बरा वाटता मनाजवळ की बाबा इकडून इकडून आमचे रेसिपी बघतात, एक आनंद येता आणि बरा सुद्धा वाटता. आज तारीख 29 मार्च
कधीच वर्ष येईल आणि कधीच बघा 3 महिने सरत पण येईल. सर सरलो तिसरो महिनो सरलोच आता. 2 दिवस रवले. आजचा लाईव्ह म्हणजे कसं आपला उन्हाळा चालू आहे आणि अशीच तर आंबोळी आपण रोजच खातो. मग मी म्हणाले, की आज आपण एक काकडी घालून बघूया काय चव लागतं. एकदम भारी चव लागतात. तशी आता सरोजनी खाऊन तुमका दाखवली असेल. जो आता इला असत त्याचा परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. आणि बघा बोलता बोलता आपला ह्या बॅटर मस्त ढवळून झाला. एवढा इतपत घट्ट व्हाया. असं मला कॅरमेल घातल्यानंतर जो फील येतो ना, हां. हा तसो तसो कलर दिसता हा त्याचो, खरंच छान वाटतं. हां. तुमका हा जर हळद घालूची नसत ना, तरी तो गुळाचो आणि काकडीचो रंगाचा सुद्धा छान दिसता. पण मी मगाशी ते आणलंय ते हळद घातलेली हा. बारीक काहीतरी गुळाचा खडू रवलेला. खडू रवलेलो आहे. तो असं आता चिरडतंय. प्रमाणातच गुड वया गुळ वया हां. गुड म्हणतोय. हा हां. तसा गोड. गुड पण बरोबर हा. आता आपला ह्या मस्त ढवळून झालाय बघा. काही काही बघा दिसले ते मी असे चिरडले. बरा झाला मोठा भांडा घेतलाय आता. काय काय बॅटरला आहे वनिताने लिहिलंय सांगतो तुमका. हां. श्रद्धाने लिहिलं डोंबिवलीवरून लिहिते. सविताने लिहिलं मी पाहिली तांदूळ वाटताना मग डाळ. हां. मी पहिले तांदूळ वाटते मग डाळ. हां. हा मी पण तसंच केलं. मी पहिली तांदूळ वाटले मग डाळ. मदन बागवेने लिहिलं छान रेसिपी. दिलीपने लिहिलं हाय. ऍक्च्युली मी आता वहिनी वेगळं करते. पहिली डाळ वाटते मग तांदूळ वाटते. पण मी काय करते माहितीये, मी नेहमी पहिले तांदूळ वाटते मग डाळ वाटते. पण वाटताना आम्ही पाणी तेच घेतो जे भिजवताना. प्रत्येकाची प्रोसेस थोडीफार वेगवेगळी असू शकतात. तुमची आता प्रोसेस काय हा ती ती खाली तुम्हीच सांगा. कमेंट त्या करून ताईंनी सांगा. सांगितलं तर म्हणजे ती हा. सरोजला बरोबर फॉलो करते. म्हणजे सरोज जशी करते तसं. पण मी कारण सांगितलं, उडदाची डाळ चिकट असते. ते मिक्सरच्या भांड्याला पूर्ण चिटकते. तांदूळ एवढा चिकट नसतो. त्यामुळे तो कसा ती डाळ जी असते म्हणजे म्हणतात ना बालवणी माणसा कंजूस तसाच हळीहळीला म्हणजे ती सगळी पूर्ण निघाल येतात मिक्सरच्या भांड्यात. आणि तशी पण नाही टीप हे असं तर आता चाली एक टीप देते. थोडासा पाणी घालायचं शेवटात आणि मग काय करायचं मिक्सरचा भांडा फिरवायचा एकदा पूर्ण तुमचा जो बॅटर असता ता तुमच्या उपयोगी पडत तुमच्या बॅटरला. मग ते काही असू दे. आता हे बघा, हे आपलं खाली आहे तांदूळ आणि वर आहे उडदाची डाळ. तांदळाचं प्रमाण काय घेतलं आपण 3 वाटी तांदूळ. कुठलीही वाटी तुम्ही सेट करा. 3 वाटी तांदूळ. आता एवढे मोठा ग्लास पण तुम्ही घेऊ शकता. घेऊ 3 शकता. 3 ग्लास तांदूळ आणि ह्याच्या बरोबर 3 1 प्रमाण म्हणजे 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथी. कारण मेथीमुळे ना फर्मेंटेशन म्हणजे हे पीठ आंबवण्याची क्रिया जी असते ना, ती होण्यास मदत मिळते. तसं आता उन्हाळो मस्त हा तर पीठ आंबवण्याची म्हणजे प्रोसेस फटकन होते. आता आपण हे बघा हातानच करूया आणि फेसायचं. ह्या फेसायचं. का? कारण हाताची जी आपली ऊब असता ना, ती या पिठामध्ये उतरली जाता. ही प्रक्रिया जास्त पावसाळ्यात आणि आपलं थंडी जेव्हा असतं ना, तेव्हा खूप कामात येतात. हां. उन्हाळ्यात सुद्धा म्हणजे काय माहिती हे एकजीव होता. तुम्ही म्हणशात चमच्यान करू, नाही. चमच्यान करून जी हाताची उष्णता आहे ना, ती ह्या पिठात मिक्स व्हायची नाही. म्हणून चांगला एका वाटेने कमीत कमी 5 मिनिटं तरी हा पीठ असा फेसून घ्यायचा. म्हणजे हा पीठ जा येताला ना सकाळी तुमका होय तो शॉर्ट गरगरीत वर भरून. शॉर्ट व्हिडिओ करून दाखवतो. सकाळी तुमका दाखवता. आता काय ह्या ठेवतलंय मी हा. आज सकाळी नाही रात्रीचे त्याला वाटतं. रात्री लवकर 1-2 वाटलेला. 1-2 कारण 1-2 उन्हाळा वाजले. म्हणून त्याला सांगते कांदा आणि तेल काय घालू नको. हां. आणि ह्या असा जी गॅस जेव्हा आपली बंद होतं तेव्हा ह्या साईडने कसा ठेवायचा आणि त्याच्या खाली ताट ठेवायचा. उन्हाळ्यात हमखास पीठ येत असता म्हणून ताट किंवा परात ठेवायची म्हणजे वतून गेला तर आपल्या त्या ताटात तरी जाईल. म्हणजे म्हणजे इजवास वाया नाही जायचं व्हायचो. नाही. हं. वाया जा नाहीतर ओतून गेला तर कसं आता पूर्ण जमिनीत जाताला ना मग आता त्याच्यापेक्षा उपयोग नाही. हां. म्हणून ताट ठेवायचा. दोन्ही माणसं ताट करायची. खाली ताट. आता ह्या कसं आणि अर्धा पीठ ठेवायचा. आता अर्धा टोप आहे ना ह्या, मग तेवढा वरसर भरून येतला. बरोबर आणि ताट पण असा पोकळच ठेव गो असा. हां. असाच ठेव. आणि हे बघा आपण ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घातलंय. हं. त्याच्यामुळे जेवढ्याच तेवढा. त्याच्यामुळे ना असं फिरवताना सुद्धा माझा हात एकदम घट्ट मारता हां, खरा सांगायला गेला तर. जास्त पाणी ठेवलं तर इथे मग ह्या काकडीचं पाणी सुटताला ना, ह्या हां. पीठ हे तुमचा मग हिसर खूप पातळ होताला. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. जेवढं होईत ना, जसं आपण मेदू वड्याचा कसा करतो, जेवढा हं. होईत तेवढं कमी वाटताना पाण्यात. कमी पाण्यात आपण हे करतो ना, तसं हे बघा. आता एवढा बस झाला. आता मी काय करते माहिती आहे, टोप असो पुसून घेते आणि एका आता आंबवण्यासाठी ठेवते. आता हाताचा ह्या हा ना पीठ मी काढून घेते चमच्यानं. आता तर दाखवसारखी नाही. चला.
आता पीठ तसा मग 6-7 तासाने येता. उन्हाळ्यात येता. नाहीतर तुम्ही रात्री जेवून झाल्यावर वाटा. मी सांगितलंय ना, सकाळी जेवण झाल्यावर तांदूळ भिजत घालायचे, रात्री जेवून झाल्यावर वाटायचा. मग सकाळी तुमचा मी 6 वाजता उठलेले, तेव्हा बघितलं तर पीठ बरोबर गरगरीत वरती इलेला, ओतू गेला नव्हता. कारण मी तेल आणि कांदो घातले नव्हते. त्याने काय होता, कांदो आणि तेल घातल्याने पीठ लवकर येतं. आंबण्याची प्रक्रिया लवकर होता आणि म्हणून मी उन्हाळ्यात शक्यतो घालू नका. मका व्हाया तसा पीठ बरोबर इलेला 6 वाजता सकाळी. त्याच्यानंतर मग हा पीठ असा घ्यायचा, जसा मी आता ह्या वाटीभर आणलंय तसा आणि त्याच्यात मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ किती कमी जास्त आणि काकडी घालायची. मग आपले हे काकडीचे आंबोळे होतात. गोड छान लागतात चवीला. आता काय त्याच्याबरोबर आज काय चटणीची होतंय माहितीये, हां. सगळे प्रश्न आपले जे कॅमेऱ्याच्या मागे आहेत ना ते विचारतायत. तुम्ही काय प्रश्न विचारणार नाही हा. जे ऑनलाईन रेसिपी बघतात, तर माझी अशी रिक्वेस्ट आहे की तुमचे काय प्रश्न असतील तर ते विचारा, म्हणजे आम्ही तुमका नक्की उत्तर देतो. हो, काकडी किसून घेवा. अगदीच किसली नाही तर वाटून घेवा. आणि त्याच्याबरोबर गूळ वाटा आणि ताच पाणी घाला. पाणी न घालता काकडीत बऱ्याचपैकी पाणी असतं. पाणी 90%. हा. आता मी पॅन घेतलंय आणि त्याला लावताय तेल. तुम्ही हे आंबोळे ना भिड्यावर करू शकतास. पण काय आहे गुळाने शक्यतो चिटकूची बिडा खराब होता ना. खरा हां, गूळ चिटकता खाली. त्यामुळे गुळाचं प्रमाण कमी वापरलास आणि जर केलास तर ठीक आहे. म्हणजे एवढं लिंबा एवढंच खळं जर घातलास, त्याने पण चवीत काही जास्त फरक नाही पडत. मी पॅनवरच करते, पटकन येतात आणि आपल्या भिड्याचं आयुष्य जर वाढूचा, आता ह्या बघा तेल लावून घेतलंय आणि एक डाऊल घालून घेतलंय. मंद आचेवर आता हे बारीक करते मीडियम. व प्रियांकाने लिहिलं मी स्नेहा करते तसेच करते. ओके. मुलकाचे वडे एक पारंपरिक रेसिपी दाखवा. ओके. प्रियांका ताईची रिक्वेस्ट आहे, चालेल. वर्ल्ड ऑफ गार्गीने लिहिले तुम्ही दाखवता तसे मी करते. ओके. म्हणजे तुम्ही दाखवता आम्ही दाखवतो तसे तुम्ही पीठ हे करता. राजीने लिहिलंय काय कमेंट नाही. सविताने लिहिलं डोसा तवा चालणार नाही का? हो. डोशाचा तवा सुद्धा चालतो. कोण नॉनस्टिक तवा सुद्धा चालतो, भिड्याचा तवा सुद्धा चालतो, डोश्याचा तवा सुद्धा चालतो. ज्याच्यावर आपलं फक्त आपल्या रोजचा जो ह्याचा चपातीचा तवा असतो ना, तो नाही. हां, तो नाही चालणार. हां. रश्मी पाटीलने आपल्याला लाईक पाठवलेलं आहे. जर तुमका आजची रेसिपी आवडली ना, तर नक्की तुम्ही डबल टॅप करा आणि तुमचे काही प्रश्न स्क्रीनवर असतील लाईक करा. हां, प्रश्न असतील तर खाली तुम्ही विचारा. आणि आज कुठून बघताय ता सुद्धा सांगा. हं. परत सांगतो. रेसिपी आपली मालवणी आहे. फक्त त्याच्यामध्ये आपण आजच्या रेसिपी आजची तारीख आहे 29 मार्च. 29 मार्चला आज आपण लाईव्ह इलो 4 वाजता म्हणजे 4:30 तर होतच इले. झाले ना हो, गो? हो. झालं. झाले. तर ती आजची रेसिपी आज आपण करतो मालवणी काकडीची आंबोळी. आता तुमका ही सर एक छोटीशी टिप देते, कारण एकदा असं माझ्यावर झालेलं आहे. जेव्हा मी खापरोळीची रेसिपी करत होतो, गूळ असल्यामुळे काय होता, खालून ना पटकन डसला जाता. डसण्याची आणि करपण्याची खूप जास्त प्रक्रिया होता. त्याच्यामुळे ना इथे जेवढं शक्यतो तवं असताना म्हणजे ज्याच्यावर आपण करत असतो, तो तवो ना मीडियम असावं. जास्त पण गरम नको. जास्त गरम असला ना तर दसताला खाली. आता मी वरसून पण तेल टाकून घेतलंय. हां. थोडीशी सुकली आहे. हे बघा. मस्त रंग येईल हा. रंग इला, जाळी इल्या आणि हां. कलर पण गुळाचा जो कलर इला सोनेरी कलर. हं. त्याका म्हणतात सोनेरी कलर. छान असं दिसता. तुमका दिसता की नाही तो खाली कमेंट करून सांगा. आणि आजची आपली ही रेसिपी लाईव्ह रेसिपी आ. अशी सोनेरी रंग येतलो. हां. आपण असे सफेद धोप आंबोळे करतो, पण मेथी टाकल्यावर कधीतरी किंचितसं येतात तसं. हां, म्हणून मेथी टाकावी. हां. आणि खरं सांगू ही रेसिपी ना तुम्ही झटपट कधीही करू शकता. सकाळी मुलांच्या डब्यामध्ये किंवा घाई गडबडीमध्ये तुमका काही जावचा असतात आणि सकाळचा नाश्ता वयो असतात. तर असा आंबोळीचा पीठ केलेला असतात, तर तुमका काहीतरी वेगळी खाऊची इच्छा झाली, तर तुम्ही ह्याच्यामध्ये वाईच काकडी आणि वाईच गूळ घालून मिक्स करा. थोडासा मीठ घाला आणि ही आंबोळी आपली काकडीची गोड तयार. अशी आंबोळी तयार. आणि मुलं काय कोणीही आवडीने खाईल. आणि याच्याबरोबर तुमका चटणी-बिटणी खाऊची गरज गरज नाही. नाही. हां. चाय वंडा पण खावा किंवा असेच प्रवासात सुद्धा नेवा. टिकतले ते.
हे प्रीमिक्स पासून सुद्धा बनवू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही प्रीमिक्सची लिंक खाली देत सर्व जेव्हा हे लाईव्ह संपत तेव्हा. तर त्या प्रीमिक्समध्ये सुद्धा पाणी आणि काकडी तुम्ही त्या काकडीच्याच पाण्यात भिजवलाच ना प्रीमिक्स आणि हम्म. ठेवलास तरी चालेल. ती पण आयडिया मस्त आहे. कल्पना. हा, आम्ही प्रीमिक्सचा व्हिडिओ दाखवलेला, तो नक्की तुम्ही बघा. आता ही आपली झालेली आहे. ही बघा. काढून घेते. ही बघा कशी दिसतात ती खाली कमेंट करून सांगा. असा जर आवडला असेल तर स्क्रीनवर लवकर हा. डबल टॅप करून लाईक करा. प्रियांकाने लिहिलं मी पुण्यातून बघते आहे. थँक्यू. चैतन्य लिहिलं आम्ही शहापूर वरून बघतोय. थँक्यू धन्यवाद, चैतन्य. धन्यवाद दादांनो. साक्षीने लिहिलंय ताई खूप सुंदर. थँक्यू सो मच साक्षी. सुंदर एक सुगंध सुटला. इतका छान सुवास आलाय ना. मस्त सुगंध येता. तो काकडी, गूळ आणि त्या आंबोळीचा पीठ. पीठ. मग काय म्हणतात ना सर्दी झाल्यावर वास येत नाही, पण आज म्हणजे बरा झालाय ना, मग ते आता सर्टिफिकेट बरा झालाय, वास येऊक लागलो. त्यांनी डोस घेतलो. ही असं म्हणतात उन्हाळ्यात एक सर्दी होता काय काय जणांका. माका ऋतू हा. बदलला की सर्दी होता. होतं. पाऊस, थंडी आणि आपलं उन्हाळू. सुरुवाती एकदम बारीक हा. ठेवायची. मोठी जर केलास तर काय होईल, आपली काकडी कच्ची आहे, हा. ती शिजाची नाही. आणि आणि आंबोळी पण भुतुरसून जाड असतात, ती पण शिजाची नाही. गुळ खाली दसताला. हा, ते म्हणजे तिन्ही गोष्टींची मीडियम आचेवर काळजी. किंवा मंद आचेवरच तुम्ही हे आंबोळे करा. थोडा वेळ लागतो, हा, पण तरी एवढं नाही. बॅटर हाताशरचे असतात ना तर होईल तुमचा पटापट. तेवढं आंबोळी आपण तर गावी करतोच. भेड्यावर वगैरे पत्रो ठेवा, मग तो पत्रो तापात, मग भेडा तापात आणि मग तो आंबोळी शिजत. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा आणि लाईक करा. भरपूर सारे कमेंट द्या. कुठून कुठून बघतात ता सांगा. माझा आवाज बसलो की नाही तो सुद्धा सांगा. प्रियांका मांदेकरने लिहिलं आम्ही गोव्यातून बघतो. थँक्यू. मदन धन्यवाद, बागवेने लिहिलं धन्यवाद. छान स्वागत आहे खापरोळी तुमचं. खूप छान आवडते. ही खापरोळी नाहीये, पण खापरोळी सारखा एक प्रकार आहे. दिसते खापरोळीची तर सेम रेसिपी. खापरोळी. हा, पण खापरोळीची रेसिपी तुमका नक्की दाखवतो. सविताने लिहिलं खूप छान. चैतन्य लिहिलं कोकणातलो आंबोळी का नाही घरात. काय मला कळलं नाही. मध्ये ना हे आलंय त्याच्यामुळे काय कळत नाही ती कमेंट काय आहे. असं सुकली ना थोडीशी हा, की तिला तेल सोडून घ्यायचं, म्हणजे ती बाजू पण आपली चिटकणार नाही. कडेने सुकली आहे ती. हे बघा, हिचा रंग पण छान आला, म्हणजे ही आपण मंद आचेवर एकदम स्लो गॅसवरच केलेली आहे. असं जर परत आपण झाकण ठेवलं ना तर ती फुगते थोडा वर वेळ. असे असं हा, बुडबुडे. कोण कोण हा. असं ओपन ठेवून, म्हणजे आपण खावण्यावर पण एकदा पलटी मारल्यावर झाकण ठेवत नाही, तसं पण करतात. तुम्ही कोणती पद्धत करता ती सुद्धा खाली कमेंट मध्ये सांगा. मंगलने लिहिलं मी कुडाळातनं बघते. धन्यवाद, धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या हा. कला किचन लाईव्ह मध्ये. कोकणातलो आंबोळी इलो का नाही. आंबो इलो का नाही. ओके आंबो, ओके. आंबो. कोकणातला आंबो नाही नाही अजून नाही इलो. तुमच्याकडे इलो असत किंवा तुमच्या कोकणात असत तर आमका नक्की पाठवा. आम्ही पत्तो पाठवून देतो तुमका. आम्ही वाट बघतो कोण आमच्यासाठी आंबे ह्या वर्षी तरी पाठवतात की नाही. कोण जर गावातून वरून बघत असतात ना तर नक्की आमका कॉल करा. थोडेसे आंबे पाठवा हो, जास्त नको. हा. What is the name of country? मग आता हे चैतन्यांकडे इले असतले, त्यांनी अशी कमेंट केली म्हणजे कोकणातलं आंबो इलो असतले. माझ्या बहिणीन काय आता फोन नाही केला ना, त्यामुळे मला काय माहिती नाही आंब्याचा. हा, आता ही पण आपली झालेली आहे. बघा कशी किती छान दिसतंय. मला असं वाटतं बघल्या बघल्या हीच खाऊची इच्छा होता खरं सांगायची. हा, आज काय बनवताय आपण? बनवतोय कोकणातली ट्विस्टेड काकडीची गोड आंबोळी बनवतोय. आंबोळीचा कलर पण छान, तुम्ही पण छान. थँक्यू. साक्षी लिहिते यंदा कोकणात आंबे जास्त. ओके. मदन बागवे सरांनी लिहिलं की यंदा कोकणात आंबे जास्त आहेत. अरे वा, अरे वा वा. गुड जास्त न्यूज आहे. असतं तर शेअर करा, शेअर करा. जशी रेसिपी शेअर करतात तसे आंबे पण शेअर करा. परत आता मी तिसरी आंबोळी घालून घेतलंय. मी बोलले ना ह्याच्यात आपले 4च होतले व्यवस्थित. मी बॅटर घेतलंय त्याच्यात. प्रमाण तुम्ही अंदाजानुसार करू शकता.
शेवटचा आंबोळी पडेल त्याचा व्हिडिओ करायचा. बाकी काय बोलू नका. तेवढं त्या गोष्टी ओके, मस्त आंबे असे. नाही जास्त असं लिहिलं. सॉरी, मी नाही चुकून काय? हा तर नाही वाचलं नाही. सॉरी तो सॉरी. मत शेअर करो. तुम्हीच खाओ. काकडीचं गोड वडे सांगा ना. हो, ओके, काकडीचे गोड वडे राधिकाने लिहिलं. नक्की. आहे आपल्या परब हा, किचनवर. तरी पण तुम्हाला हवी असेल तर आम्ही एकदा लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ. नक्की हा, दाखवू. उन्हाळ्यातच दाखवू कारण उन्हाळ्यात काकडी जास्त खावी. म्हणून नक्की दाखवू. आपले काकडीचे वडे सुद्धा आहेत. काकडीचे तवसोळे सुद्धा आहेत. आणि काकडीचं काय टोपातलं सुद्धा आहे. सगळ्यात महत्वाचं. कुकरमधलं, हा, असं टोपातलं, रव्याचं. रव्याचं सगळे आपल्याला म्हणजे काकडीचे बरेचसे प्रकार. थालीपीठ सुद्धा आहे उपासाचं मी केलं होतं. जे जे तुम्हाला हवे असतील ते ते तुम्ही कमेंट करून सांगा. त्या लिंक तुम्हाला सर्व शेअर करेन. अजून काय काकडीचं तुम्ही करता ते सुद्धा सांगा. थालीपीठ तर आम्ही केलेलं आहे. तवसोळे केलेले आहेत. टोपातलं केलेलं आहे. आता काय नाही तर ती आंबोळी सुद्धा केली. तर हे आपण आज बघतोय लाईव्ह रेसिपी. हा, हां. तुम्ही हे जे अनकट रेसिपी आहे याच्यामध्ये कुठेही आपण कट बीट नाही. तुमका पीठ भिजवण्यापासून ते ह्या आंबोळी फायनल तयार होईपर्यंतची रेसिपी तुमका दाखवली बघा. आणि ही आंबोळी बघून कोणाकोणाक असा वाटला की उद्याच्या नाश्त्याक आम्ही करतलो. आता जरी तुम्ही तांदूळ आणि डाळ भिजत घातल्यात ना, म्हणजे समप्रमाणात हां. 3 वाटी तांदूळ तर 1 वाटी डाळ, हं. उडदाची डाळ आणि भिजत घाला. कमीत कमी 4 तास जरी भिजलं ना तरी मोर दॅन इनफ आहे. हां. आणि 10-11 वाजेपर्यंत तुम्ही ते पीठ लावून ठेवा. हा सकाळी तुमचा पीठ गरगरीत येईल. येताला. हा, त्याच्यामुळे तुम्ही नक्की सकाळी नाश्त्यासाठी किंवा ऑफिसला जात असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खाली कमेंट करून सांगा की तुम्ही काय करता. पहिले तांदूळ वाटता की पहिली डाळ वाटता. मी तांदूळ वाटते नंतर डाळ वाटते. वहिनी डाळ वाटते नंतर तांदूळ तांदूळ वाटते वाटते. आणि नंतर ते मिक्स करते. तर तुमची काय प्रोसेस आहे ती सांगा. प्लस तुम्ही अजून आंबोळीमध्ये काय काय प्रकार करता किंवा तुम्ही हे प्रमाण तसंच घेता की दुसरं काहीतरी करता. जर आपल्याला दुसरी आंबोळी बनवायची असेल ना तर ह्याच्यामध्ये थोडेसे पोहे. गहू पोहे घालतात किंवा आपलं हे पण उरलेला भात घालतात. तो पण घालतात. त्याच्यानंतर हो आपले ते हे काय ते आपण खातो ना, ते आता मी बोलणार होते तोंडावर होता शब्द पण पोहे पोहे करता करता विसरून गेली. आता शंभर आता आपली शेवटी तिसरी हम्म. आंबोळी आहे. हे काय करतो? तेल लावून घ्यायचं आपण. तवा, पॅन, भिडं काही असेल त्याला. मी पॅनला तेल लावून घेतलं. आता हे शेवटचं डाऊलभर घालून घेतो. शेवट हा म्हणून सगळाच घातलाय. मंद आचेवर आता ही आपण खालची बाजू शेकून घ्यायची आणि मग दुसरी बाजू 2च वेळा आंबोळी पलट उलट करून तिसऱ्या वेळेला खाली काढून घ्यायची. रेसिपीचं नाव आहे आज आपली मालवणी आंबोळी काकडीची. गोड आणि मस्त अशा काकडीच्या रसातली आंबोळी. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक नक्की करा. आवडली असेल आणि कुठून कुठून बघतात ते सुद्धा सांगा. तुम्ही तुमच्या पिठामध्ये आंबोळीच्या काय काय घालता म्हणजे नॉर्मल काकडीच्या नाही. तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन चवीनुसार खोबरं सुद्धा घालू शकता. ही सुद्धा टिप तुम्हाला आवडत असेल तर फॉलो करू शकता. आपलं ओलं खोबरं सुकं नाही हा. ओलं खोबरं हा, घालून त्याने पण एक छान एक वेगळं चव येईल. जसं कॉम्बिनेशन आपल्या आणि छान येतं. खापरोळीमध्ये खोबरं हा, वापरतात. चवीत. आता ही वरची बाजू सुकेपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. काचेचं झाकण आहे त्यामुळे दिसेल की सुकली की नाही पण नाही सुकते अजून पण ती ह्याच्यासाठी गॅस हा मंद. लो टू मीडियम Medium. असावा. हाय फ्लेमवर नाही, कारण ह्याच्यामध्ये गुळा खालसून तुमची पूर्ण करापतली जर तुम्ही घाईघाईत करू गेलात तर. आणि मोबाईल मी या गॅस जवळ नाही ठेवलं, ते खाली 4 कमेंट पडायच्या अगोदरच मी उचलतोय. अजून सुकाची असा मधली बाजू सुकाची आहे. तरी पलटी मारूया. हा, सुकणार ती. हा सुकतली. हम्म. फक्त काय जर असं तेलाचे थेंबे सोडायचे. ही बघा मस्त रंग इलेलो आणि झाडी बघा कशी फुटलेली हे असे होल इलेत हे बघा. परत एकदा स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. पटापट कमेंट करा. पटापट रेसिपी आवडत असेल तर. आज 29 मार्चला आपण 4-4:30च्या दरम्यान करतो मालवणी आंबोळी लाईव्ह रेसिपी. लाईव्ह आणि रेसिपी. जोपर्यंत ह्यो चरचरीत आवाज गेलो ना तुम्ही समजून जा की ही
खालून पण शेकली, कारण ओली असल्यामुळे पाण्याचा ओलावा असता ना, तर तेलामुळे ती फटफट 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 आवाज येतात. आणि जसं ओला हा आणि तेलामुळे तेलात हा पाणी गेलं की चुरचुर चुरचुर आवाज येतात. मग जसं आवाज कमी झालो की समजून जा की खालून शेकली गेली. शेकली. अरे काय करतो तू, तुला देणार आवाज कमी कर. हा ये आता आहे म्हणता मी येऊ काय मी येऊ काय, कारण तिने तिका खापरोळेच वाटतं ती म्हणता तर आंबोळीची रेसिपी आहे ये आणि खाऊन बघिये. मी सकाळी केलेली खाऊन दाखवते, तू खाऊन दाखवते. ये धर. आताचीच दाखवा, नाही तर नको ती प्रेझेंटेशनला रवा थांब बाबू देते. हा हा. भार्गव आणि आहे इलिया खाऊ आंबोळे. काकडीचे केलेले आंबोळे धर. काकडीचे आंबोळे खाऊन बघतो हा, खा. कसे आहे छान आहे खाऊन तर बघ. आणि काय काय करा आता सांग. गॅस बंद करून टाकते, आपली ती आंबोळी शेकून झालेली आहे. शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा. लाईक करा कशी लागली आंबोळी? बरी लागली मस्त लागली. नुसती बरी लागली की एकदम छान लागली? छान लागली छान लागली. काकडी लागता? ना बरोबर आहे. बरोबर आ? नाही लागत काकडी? लागता ना. हा. चला आता अशा प्रकारे आपल्या आंबोळ्या. चला आता क्लोजिंग करा. हा. थांबा मी माईक लावते. हा हा चला हात जोडू नका. आता नाही कमेंट केलं होतं पूर्ण. येते ना ती जोडते ना हात. गरम आहेत गरम. गरमा गरम. काय काय बोलू कमेंट. माहित हे बघा हे बघ. गरम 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 गरमा गरम असे आंबोळे. आंबोळे. काकडीचे आंबोळे. काकडीचे आंबोळे. हा. रेसिपी आवडली तर काय करा? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद आता तुमच्या काय काय कमेंट आहेत ते आपल्या सरोज आता वाचते. उगाच तुमका आणखी रागूक नको. रेसिपी परत आवडली असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. कुठून कुठून बघता ते सुद्धा सांगा.